आका मजा ये राजेश शर्मा राजेश शर्मा बेशरम झाले असं आईने सांगितलं. आई म्हणाली तर तुम्हाला प्रश्न विचारण्यापूर्वी मी जजला इथे बोलवतो अखिल भारतीय पोत्यात पाय घालून पळारे स्पर्धेचे जज भारत गणेशपुरे. अरे अरे नाही रे वा वा आज पूर्ण तयारी. अरे काय थँक्यू. स्पर्धेतून डायरेक्ट इथे चालत की काय? डायरेक्ट इकडे. नाही आता नको. तेजस्विनी पंडित मॅडम नको. क्या बात. एक मिनिट एक मिनिट एक मिनिट जरा दोन मिनिटं मला बोलायचं तुमच्याशी. बोला बोला. मी असं ऐकलं की तुम्ही अभिनय बरोबर ते साड्या पण विकता म्हणे तेजाज्ञा नावानं आहे ना. अरे नाही तुमच्या फायद्याची गोष्ट सांगतो मॅडम. अरे काय तुमच्या चांगल्या चांगल्या साड्या असतील म्हणजे तुम्ही साड्या विकता म्हणजे ते आहे ना. डिझाईन करून विकता. अच्छा डिझाईन करता तुम्ही. अरे बापरे म्हणजे म्हणजे पण मी काम तो साड्याला तर ऑलरेडी डिझाईन राहतात. तुम्ही त्याच्यावर काय वेगळं काम करता का? म्हणजे असे पांढरे फुल असेल तर लाल पिवळे करून विकता. पूर्ण एपिसोड पहा Z5. तर तेजस्विनी पंडित सोशल झालं शो. कुठला सोशल पिक्चर? एक मिनिट कोण आहे तुम्ही? प्रेक्षक आहे. प्रेक्षक. अरे मग प्रेक्षक आहे इथं काय तमाशाच आहे? इथं कसं काय अंदर? तिकीट काढलंय. तिकीट तिकीट काढलं. विकलं कोण तुम्हाला? तो बाहेर कोणतरी होतं त्याने दिलं मला. इकडे दाखव इकडे इकडे दाखव काय. अरे अरे कोर्ट पिक्चरचं तिकीट आहे. हे काय तेच चालू आहे ना. अरे तेच दाखवा आम्हाला. मस्त करा छान छान करा. टेन्शन नाही घ्या. छान छान करा. काय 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 थ्री डी थ्री डी हे लावलं की असं अंगावर आल्यासारखं वाटतं चित्र एकदम. हो त्याची तुझी मॅडम असं कर ना असं असं. तुमचा साथ आहे. लगेच घेतला पकडून. अरे असं असं दिसते. चला सुरू करायचं. तुम्ही शांत बसा. शांत बसायचं. तिकीट काढलंय. तिकीट ऑर्डर ऑर्डर. हा दिली ऑर्डर. ऑमलेट ची दिली. आला का अर्धा देतो तुम्हाला. चला सुरू कर. शांत बसा. घ्या. तर तेजस्विनी पंडित तुमच्यावर पहिला आरोप आहे. तुम्ही खूप शॉपिंग करता का? का करता? तुम्हाला भीती वाटते का की तुमच्या बरोबरीच्या अभिनेत्री आहेत सई तामणकर म्हणा किंवा प्रिया बापट म्हणा हे तुमच्या आधी तिकडे जाऊन शॉपिंग गपचुप लगेच तर त्याच्या आधी तुम्हीच तो ड्रेस घेऊन पार्टीमध्ये करत का करता? एवढी शॉपिंग का करता? किती लागतं माणसाला? का करता एवढी शॉपिंग? माझ्या कपाटात खूप जागा आहे त्यामुळे मी कपाटात छोटं घ्यायचं ना. पण मला आवडतं शॉपिंग करायला म्हणून मी करते शॉपिंग. आई तुम्हाला चालतं हे शॉपिंग खूप करते. पैसे ती कमवते ना. अच्छा तिचं तीच करते. करेक्ट आहे. त्यात यश वगैरे काय नाही. थांबा जरा. आपण जे काही पैसे कमवतो त्याच तुम्ही काय पैसे काय एक मिनिट थांबा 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 कॅसेट कॅसेट पळते थांबा थांबा कॅसेट पळते ती थांबा जरा ह्या साईडला उभे राहत. हा केली मागे. चला हा कुठल्याही प्रकारचा आरोप होऊ शकत नाही. कॉमेडी. एक मिनिट कसले दोन दोन आवाज करतो. यांना ऑर्डर ऑर्डर ऑर्डर. शांत बसा तुम्ही. इकडे तुम्ही गाणं घ्या. काय चालू इकडे तुम्ही? इकडे जज साहेबांना मला सांगायचं. इकडे तुम्ही चिडू नका चिडू नका. इकडे चिडलं की तुमचा आवाज जातो एकदम. लता रफीस आहे. काय चालू आहे तुमचं? काय काय जा तिकडे जाऊन बस.
चांदरा मुळात शॉपिंग करणं हा कुठल्याही प्रकारचा गुन्हा असू शकत नाही असं मला चच्चाबाने सांगायचंय. तुम्ही स्वतः पैसे कमावता, तुम्ही स्वतः मेहनत करता, त्यातनं जे काही पैसे मिळतात तुम्ही त्यातनं शॉपिंग करता. तुम्ही शॉपिंग केली पाहिजे. तुम्हाला हे पटतंय का? शॉपिंग केली पाहिजे. पटतंय तुम्हाला? तुम्हाला शॉपिंग करायला आवडेल? एक काम कर मॅडम, दोन लिपस्टिक, या दोन लिपस्टिक आहेत मॅडम, तसे कंपनी 500 रुपयाला मार्केटमध्ये विकते, पण खास आमची ऑफर आहे त्यामुळे तुम्हाला 400 रुपयाला दोन लिपस्टिक आहेत. एवढंच नव्हे मॅडम, आणि ह्या लिपस्टिक बरोबर तुम्ही बघाल तर एक आय लव्ह यू फ्री आहे. काय फ्री आहे? काय आय लायनर फ्री आहे. की तुम्ही मैत्रिणींच्या बाबतीत खूप पॉझिटिव्ह आहात. तुम्ही जे सांगाल ते त्यांनी करावं अशी तुमची इच्छा असते, नाही केलं तर मग तुम्ही खूप चिडचिड करता, तुम्ही त्यांच्याशी बोलत नाही दोन दोन तीन तीन महिने. मला माहिती आहे कोणी पोहोचवलंय तुमच्यापर्यंत. कोण पोहोचलंय आता ते पुढे आता हा. तर असं का? कारण माझं खूप प्रेम आहे माझ्या मैत्रिणींवर, म्हणून बोलायचं नाही. ते लाडीकर राग असतो तो सगळा, मी मला त्यांनी येऊन मनवावं अशी माझी इच्छा असते. मग त्या मैत्रिणी पण तशाच वागतात तुमच्याशी? त्या अजून तुझ्यासारख्या वागतात. म्हणजे काय करतात? त्या अजून आम्हाला जळवण्यासाठी त्यांच्या मैत्रिणींना भेटतात आणि त्यांच्यातर्फेचे सेल्फीज आम्हाला पाठवतात. मग त्यानंतर पुन्हा 6 महिने तुम्ही त्यांच्याशी बोलत नाही. मग असं वर्षातून कितीदा बोलतात? एक दोनदा? हळू हळू हळू, आधीच गेलंय ते. हल्ले कॉमेडी तिकीट काढलं तिकीट. मुळात आरोप कोणी केलाय? आरोप कोणी केलाय? हा आरोप तुमच्याच एका मैत्रिणीने केलाय. आमची फार चांगली अभिनेत्री, जोरदार टाळ्याने स्वागत करूया श्रेया बुगडे यांचं. अच्छा, हा कोण श्रेयाचा मुलगा? कोण आहे हा? कोण आहे? बॉडी गार्ड आहे यांचा. हो, बॉडी स्प्रे पण मोठा राहतो तुझ्यापेक्षा. श्रेया बुगडे, नमस्कार. काय म्हणणं आहे तुमचं यांच्याबद्दल? तू बाद में मिल. धमकी दिली आधीच बघा. पाहिलं ना? कोर्टासमोर धमकी द्यायची नाही. हा, तुम्ही बिंदास्तपणे बोला मॅडम. yes. मला जे काही बोलायचं आहे ते. yes. कोर्ट आहे. एक मिनिट, सॉरी. एक मिनिट, हे तिचं नेहमीच आहे. नाही नाही, इमोशनल टची मोमेंट. बॉडी गार्ड आहे मी. हा, त्यांना बॉ करा. सिरियस मोमेंट आहे मॅडम. बोला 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 मॅडम. प्रत्येक वेळेला तिच्या कुठल्याही प्रीमियरला मी आजपर्यंत गेलेले नाहीये, मान्य, मला मान्य. पण ती प्रीमियर नंतर जवळपास 6-6 महिने माझ्याशी बोलत नाही, तुझडेपणाने वागते, मेसेजेसना रिप्लाय करत नाही, फोन उचलत नाही. कशी आहेस? बरी. काय करतेस? घरी. तिला जशी कामं असतात तशी मलाही असतात, बरोबर. माझही माझही करिअर आहे. मोठं का असेना, मोठं का असेना, पण माझही करिअर आहे. म्हणजे यांच्या फिल्म्स त्या फिल्म्स आणि आमचा हवा येऊ द्या. हो, असं असं नाही होत. म्हणजे तिच्या कुठल्याही पार्टीला मी गेले नाही की ती त्याच्यानंतर 3-3 महिने माझ्याशी बोलत नाही. 3 आणि 6-9 महिने ती बोलत नाही. त्यामुळे माझं मुळातच ह्या गोष्टीवर आक्षेप आहे आणि हा माझा आरोप आहे. आहे म्हणजे आहे. त्यामुळे तुम्ही तिला शिक्षा द्या. मला नाही माहिती. जज रडू नका. जज जज तुम्ही सर एक आहे चौके सर. पूर्ण एपिसोड पहा Z5 5.